ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे। आणि याचा या अध्ययनाचा द्विगुणी शतगुणी असा आनंद या भगवंतांना होत आहे। भगवंतांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि करून त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री नामानिष्ठ प्रभुजी यांनाही साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून या 16 आणि 17 दोन्ही अध्ययनाच्या याला सुरुवात करत आहे। आता पहिल्यांदा आपण 16व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत। पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे। हरे कृष्ण। मग आपण खूप सुरेख असा 15वा अध्याय काल बघितला, जो पुरुषोत्तम योग माझ्या वेदांत सूत्रामध्ये सांगितलेलं आहे की या परा आणि अपरा म्हणजे ज्या क्षर आणि अक्षर, च्युत आणि अच्युत, च्युत म्हणजे भौतिक फॉलिएबल, अच्युत म्हणजे इनफॉलिएबल, अशा या भौतिक आध्यात्मिक जगताची निर्मिती ज्याने केलेली आहे तो या सगळ्याच्या पलीकडे जो भगवंत आहे, परमेश्वर आहे, परमतत्व परम कारण पुरुषोत्तम आहे। आणि अशा धामाला जो पोहोचतो तो पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून येत नाही। ज्या आध्यात्मिक वृक्षाचं प्रतिबिंब आपण बघितलं, जे भौतिक जग आहे, मग जो वटवृक्ष आहे तो एक आध्यात्मिक वृक्ष आहे, परंतु या जगामध्ये त्याची वास्तविकता बघणं हे खूप कठीण आहे। हे अशक्य आहे, हे शक्यच नाही। आणि म्हणूनच मग कशा प्रकारे हे साधू शकतो आपण, की कशा प्रकारे या ज्ञानचक्षुला धारण करायचं असेल तर याच्या ज्ञानाच्या चक्षुने या अंधकार रूपी अज्ञानाला छाटून याची मुळं छाटली पाहिजेत। नुसतीच जाळून त्याची कुठेतरी त्याचे काय म्हणतात ना त्याला, थोडीशी त्याचे अंश राहतील, परंतु जर त्याला मुळापासून कापूनच टाकलं, कारण कुठेतरी ती अनासक्ती हवी। आणि म्हणूनच ज्या अनासक्तीला, ज्या आत्म्या आणि परमात्म्याला ज्यांनी हे ज्ञान घेतलेलं आहे, आत्मसाक्षात्कारी भावनेवर जो मार्गस्थ आहे तो निश्चितच इतरांनाही हे ज्ञान देऊ शकतो, पण इतरांना मात्र ही गोष्ट जाणणं खूप कठीण आहे। आणि म्हणून हे ज्ञानाचे चक्षु ज्यांनी धारण केले, जसं आपण त्या गॅरेज मधल्या मेकॅनिकचं उदाहरण घेतलं, की मग ज्याला हे ज्ञान आहे तोच हे निश्चित जाणू शकतो। ज्यांनी भगवंतांना जाणलेलं आहे, ज्यांनी जन्मकर्माचं रहस्य जाणलेलं आहे, तो निश्चितच पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून येणार नाही। आणि जे भगवंतांनी सांगितलं अशा या वेदांत सूत्राचं मी तुला गुह्य ज्ञान दिलेलं आहे, हे पूर्णपणे तत्व हे वेदांतांमध्ये जे नमूद केलेलं आहे त्या सगळ्याचं ज्ञान मी तुला देऊ केलेलं आहे, असं भगवंत कृष्णांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे। ज्या वेदांत सूत्रामध्ये पुरुषोत्तम म्हणून जे प्रसिद्ध आहेत,
आणि अशा या पुरुषोत्तमांना आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे, की परमतत्वाला मग आधीच्याही विभूतींमध्ये भगवंतांनी प्रत्यक्ष आपल्या विभूतींमध्ये आपल्या सूचक अभिव्यक्ती सांगितलेल्या आहेत. 7व्या अध्यायामध्ये कुठे तुम्ही मला पुजाल, तसं आपण इथेही बघितलं 15व्या अध्यायामध्ये, की मग कशाप्रकारे अग्नी जो जो पचनासाठी कारणीभूत आहे, अशा अग्नीमध्ये सुद्धा प्रत्यक्ष भगवंत आहेत. पाण्याच्या चवीमध्ये ज्या भगवंत आहेत, मग याच पाण्याने जे आपण म्हणतो ना, जी लाळ ग्रंथी, मग कुठेतरी या पचनाला सगळ्याचं नियंत्रण, सगळ्याचं समतोल ठेवणं हे भगवंतांमुळे शक्य आहे. आणि कशा प्रकारे स्मृती, विस्मृती या सगळ्या भगवंतांपासूनच आहे. हे ज्ञान का देऊ केलंय हो भगवंतांनी? कारण स्मृती, विस्मृती भगवंत सांगतायत, पण बॉल इज इन युअर कोर्ट. तुम्हाला काय घ्यायचंय हे तुम्ही ठरवायचंय. ती इच्छा भगवंतांनी तुमच्यावर ठेवलेली आहे. त्या इच्छेची सूट दिलेली आहे भगवंतांना. आणि म्हणूनच ते ट्रान्स मायग्रेशन चालू आहे, म्हणूनच हॉपिंग चालू आहे, म्हणूनच मनुष्य एका जन्मातून दुसऱ्या जन्मात, कारण ती इच्छा, त्या इच्छेवरच ते प्रतिबिंब आहे हो. आणि म्हणूनच मग त्या जिथे त्या ज्या त्रिगुणांचं खतपाणी घातलं जात आहे, जिथे मुळांना पाणी घातलं जातं, तिथे त्रिगुणांचं खतपाणी घातलं जात आहे. आणि म्हणूनच मग ह्या वृक्ष कुठेतरी ज्या फांद्या त्याच्या पूर्णपणे पसरलेल्या आहेत खालपर्यंत, जिथे खालच्या योनीपर्यंत गेलेल्या आहेत, आणि मग वरच्या योनीचे जे कोणी पवित्र काम, शुद्ध काम, पुण्याचं काम करतायत, ते वरच्या योनीमध्ये ज्यांना जन्म मिळतोय. मग जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत, ते कुठेतरी मधल्या पृथ्वीवरच्या लोकांमध्ये ज्यांना जन्म मिळतोय, आणि जे कुठेतरी नीच कर्मामध्ये अडकलेले आहेत, नीच कर्म करतायत, त्यांना नरक योनी, पशु योनीची प्राप्ती होते आहे. अशा या ज्ञानाला आपण जाणण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इथेच आपण मग ज्या पुरुषोत्तमांनी क्षर, अक्षर, की मग च्युत आणि अच्युत या सगळ्याची निर्मिती ज्या भगवंतांनी केलेली आहे, त्याच्याही पलीकडे हे भगवंत आहेत, त्याच्याही पलीकडे हे परमतत्व पुरुषोत्तम आहेत. मग भगवंत याच दैव आणि आसुर विभागाची कुठेतरी आपल्याला याच्यामध्ये फरक जाणून घ्यायचा आहे. मग कोण आहे दैवी आणि कसे आहेत हे दैवी गुण, हे भगवंत सुरुवातीला सांगतायत. आणि हे दैवी गुण, की प्रत्येकाने या भौतिक जगतामध्ये स्वतःमध्ये कुठले गुण धारण केले पाहिजेत, तर या दैवी गुणांचा, मग अर्जुनाला भगवंतांनी सांगितलंय, तुम्ही सर्व पांडव या दैवी गुणांनी जन्माला आलेले आहात, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आणि म्हणून हे अतिरा, की ज्या 7व्या अध्यायामध्ये आपण जाणलं, की ज्या 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण येऊ शकत नाही, नराधम, आसुरी, कुठेतरी राक्षसी गुण असलेल्या ज्या व्यक्ती आहेत, की ज्यांना या आध्यात्मिक ज्ञानामध्ये कुठल्याही प्रकारचा रस नाहीच आहे, आणि त्याच्यामध्ये ऍडव्हान्समेंट तर पुढची गोष्ट आहे हो, खूप ते जाणून घ्यायचीच कुठे इच्छा नाहीये, मग ते निश्चितच भगवंतांना शरण जाऊ शकत नाहीत. असे हे अतिरेकी आणि राक्षसी गुणांना आपल्याला जाणायचं आहे. भवंती संपदम दैवीम. मग हा जो राक्षसी स्वभाव काय आहे? दंभ, दर्प, अभिमानश्च आणि राक्षसी क्रियाकलापांचे परिणाम आणि उन्नती, अधोगतीची निवड. मग अशा प्रकारे हे 4 प्रकारच्या व्यक्तींमध्ये आसुरी, राक्षसी, मग मनामध्ये राक्षस, ते राक्षसी भाव, कुठेतरी दुसऱ्याच्या जीवावर उठलेले हे भाव, कारण मनामध्ये सगळी तामसिक भाव, अज्ञानाने मन पूर्णपणे पोखरलं गेलेलं आहे, आणि म्हणूनच त्या अज्ञानामुळे मनुष्य कुठेतरी अधःपतनाला, अधोगतीची निवड करतो. न सुखम न परम गती. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सत्य, क्रोधापासून मुक्तता, त्याग, शांती. आवाज जातोय माताजी. मगाशी पण थोडा जात होता, पण आता बराच जातो. दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, सुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण सुनैना माताजी. हा आवाज येतोय का माताजी? हा, आवाज ऍक्च्युली तुमचा जातोय. हा, मगाशी श्लोकांच्या वेळी 1-2दा गेला, पण आता जातो आहे, तर हरकत नाही. तुम्ही प्रवासात आहात का? तुम्ही अजून गाडीत आहात का? मेधा माताजी वाचतील माताजी, काही हरकत नाही, त्रास
हा, तुमच्या रेंजचाच प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, हरकत नाही. हो, मी प्रवासात आहे, मग मेधा माताजी, काची माताजी. हो हो, हरे हरकत कृष्ण. नाही माताजी, काही हरकत नाही. हरे कृष्ण. तर परत या वाचू का माताजी? हा, बरं, वाचा चालेल. वाचू? हा, वाचा वाचा. हरे कृष्ण. हा, ओके. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञ कर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचे तिटकारा, सर्व जीवांचा प्रति दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलेषापासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण हे भारतात दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच भगवंतांनी या दैवी गुणांचं वर्णन केलेलं आहे. मग प्रत्येक मनुष्याने ज्या दैवी स्वभावाचं ज्याला संपादन करायचे आहे, दैवी स्वभाव, तर हे दैवी गुण आत्मसात करणं हे खूप आवश्यक आहे. भगवंत सांगतायत हे दैवी गुण हे भारतात दैवी स्वभावाच्या मनुष्यांमध्ये आढळतात. मग परत भगवंतांनी चॉईस दिलेलं आहे बघा, की भगवंत सांगतायत की तुमच्या कोर्टमध्ये आहे, बॉल इज इन युअर कोर्ट. तुम्हाला काय जाणायचंय, तुम्हाला कशा प्रकारे स्वतःला कुठल्या प्रकारचं आचरण करून कुठले गुण आत्मसात करायचे आहेत. आणि म्हणूनच मग ज्या प्रकारे वर्णाश्रम पद्धती आपण जाणली, की मग या वर्णांचा कुठल्याही जन्म धर्माने कुठल्याही प्रकारचं विभागणी नाहीये. मग या प्रत्येक मनुष्यामध्ये हे गुण असतात. हे गुण एका प्रकारचे. मग जेव्हा आपण म्हणतो की ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, वैश्य आहे आणि क्षूद्र आहे, मग हे प्रत्येक जणच भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात, भगवंतांची प्राप्ती करू शकतात. या जीर्ण देहाला त्यागल्यावर पुन्हा या भौतिक जगतात यायचं नसेल तर भगवत धामाची निश्चितच प्राप्ती करू शकतात. त्यापैकी म्हणूनच एका गुणाने कुठेतरी संपन्न असतात. आणि तशाच प्रकारे ज्या दैवी गुणांचं, मग ज्या सच्छील गुणांना जाणून घ्यायचं आहे, असे सच्छील गुणांची भगवंतांनी वर्णन केलेलं आहे. आणि असे सच्छील गुण अशा दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात, ज्याच्यामध्ये काय, तर आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन. मग ज्या ज्या व्यक्तींना आध्यात्मिक ज्ञानाचं एवढं अनुशीलन करण्याची आवश्यकताच वाटत नाही, तिथे कुठेतरी मग श्रद्धा नाहीये मनामध्ये, मग कुठल्याच प्रकारचं ज्ञान घ्यायची इच्छा नसते. आणि स्वतःच्याच ज्ञानामध्ये काय, मला जे ज्ञान आहे ते बास आहे, मला जेवढं कळतंय तेवढं बास. मग ते शास्त्रांना जाणून घ्यायचं, वेदांना जाणून घ्यायची असली कुठलीही इच्छा नसते. सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, विनयशीलपणा आणि कुठल्याही अभिलाषेपासून सन्मान, मग मला मला म्हणा, मला चांगलं म्हणा, मग व्यक्ती पूजा जी केली जाते त्या गोष्टीची निश्चितच त्या गोष्टीचा त्याग असतो. असे हे सगळे दैवी गुण ज्या व्यक्तीमध्ये आढळतात ती व्यक्ती दैवी स्वभावाची असते. आणि मग जसं आपण म्हणतो की नराधम, आसुरी, राक्षसी वृत्ती, बघा जसा हा हत्ती माजलेला आहे आणि तो माजलेला हत्ती कशा प्रकारे इजा पोहोचवतोय त्या लोकांना, तशाच प्रकारे ही जी नराधम व्यक्ती असते तिलाही काही कळत नसतं की कशा प्रकारे आपण काय करतो आहे. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीं. हरे कृष्ण त्याची. हरे कृष्ण माताजी. हे पार्थ, हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग दंभ, उर्मटपणा, कुठेतरी स्वतःच्या जो काहीतरी गर्व चढलेला असतो आणि अज्ञान असतं, की मी म्हणेन ती पूर्व दिशा, पण ते अज्ञान आहे का ते पडताळून बघितलंय का ते नाही, तर त्याच प्रकारे स्वतःच्याच वलयामध्ये कुठेतरी. आणि मग उर्मटपणा, कुठल्याही गोष्टीची चाड नसलेली ही जी व्यक्ती आहे, अशा व्यक्ती ह्या आसुरी प्रवृत्तीच्या व्यक्ती आहेत. दैवी संपद विमोक्षाय निबंधाय सुरीमता मा शुचः संपदम दैवीम अभिजातोसी पांडव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. दैवी गुण मोक्षदायक असतात, तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता नको करूस, कारण तू दैवी गुणासह जन्मलेला आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत सांगतायत अर्जुनाला
की दैवी गुण हे मोक्षदायक असतात, कुठेतरी ते मोक्षाकडे नेणारे असतात आणि आसुरी गुण हे बंधन. मग या आसुरी गुणांमुळे आत्मा कुठेतरी जो जीवात्मा या बंधनात बद्ध करणारे असतात. दैवी गुण हे कुठेतरी गुणातीत करणारे. मग त्या सात्विक गुणाच्याही पलीकडे जे आपण 14व्या अध्यायात जाणलं की गुणातीत कोणतं अकर्मी व्यक्ती, ज्या नारद मुनींना आपण बघितलं की जे निष्काम कर्म करणार आहेत, कर्माची फळं ही भगवंतांना अर्पण केलेली आहेत. आणि म्हणून हे पांडवा, तू चिंता करू नकोस, कारण तू दैवी गुणांनी जन्मलेला आहेस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे 2 प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून असुरी गुणांचे विवरण ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच पांडवांना भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की अर्जुना, तू काळजी करू नकोस, तू दैवी गुणांनी जन्मलेला आहेस. आणि म्हणून या दैवी स्वभावाच्या व्यक्तीचं वर्णन भगवंतांनी आधीच केलेलं आहे. परंतु या अध्यायामध्ये प्रत्यक्ष भगवंत या आसुरी लोकांचं काय होतंय, मग कसे जगतायत, काय आचरण आहे त्यांचं, काय ध्येय आहे त्यांच्या जीवनाचं, आणि कशा प्रकारे मृत्यूनंतरही त्याचे काय परिणिती असते, अशा लोकांची काय परिणाम असतात त्या आसुरी गुणांचे, हे तू माझ्याकडून विवरण ऐक. प्रवृत्तिं च निवृत्तिं च जनान विदुरासुरः न शौचं नापि चाचारो न सत्यं तेषु विद्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाही. शुचिरभूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग हे आसुरी प्रवृत्तीचे, ज्या राक्षसी प्रवृत्तीला आपण बघितलं, नराधम, अशा ज्या 4 प्रकारच्या व्यक्ती ज्या भगवंतांना शरण येऊ शकत नाही, त्यापैकीच हे आसुरी प्रवृत्तीचे, नराधम प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये याच्यातला त्यांना फरक. मग ज्या ज्या तामसी वृत्तीला आपण बघतो की ज्या 14व्या अध्यायामध्ये कुठेतरी इतकी अज्ञानामध्ये भरकटत गेलेली आहे व्यक्ती, की मग जर जर राजसिकता आहे ती कुठेतरी निदान कर्म तरी करवतीये, सकाम कर्म. पण तामसिकता, आसुरी गुण हे कुठेतरी निद्रा, आळस, प्रमाद या सगळ्या स्वतःला इतका माज त्या गोष्टीचा, की कुठेतरी खूप वाईट अधःपतनाला जाणारी ही व्यक्ती असते. कारण स्वतःच्याच वलयामध्ये असते. मग कुठल्या गोष्टींनी, मग आपल्याला प्रमोशन मिळवायचंय, आपल्याला कुठेतरी बढती मिळवायची आहे, मग ती कुठल्या का मार्गाने असे ना, मला ती बढती मिळणं हे माझं ध्येय आहे, इतकी अशी कुठेतरी वाईट मार्गाने नेणारी यांची ध्येय असतात. आणि म्हणून मग ते मद्यपान करणं किंवा कुठल्याही गोष्टींना मांसाहार करणं, परस्त्रीशी संबंध ठेवणं, हे सगळे म्हणजे आजच्या या भौतिक जगतामध्ये काही काही तर अगदी हे मद्यपान करणं वगैरे स्टेटस सिम्बल, की घेत नाहीत मद्य म्हणजे काय, इतक्या प्रकारच्या अशा व्यक्ती एकमेकांच्या या वृत्तीला कुठेतरी खतपाणी घालत असतात. परंतु प्रभुपादांनी जसं सांगितलं की ही 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स ही अत्यंत महत्वाची आहे. कारण मद्यपान करणं हे कुठेतरी चांगलं वर्तन, मांसाहार करणं, सॉरी, मद्यपान करणं हे कुठेतरी अहित आहे आणि ते कुठेतरी आपल्या तत्वांच्या विरुद्ध आहे. जसं मांसाहार करणं दुसऱ्याचा द्वेष करणारी ही भावना आहे, जसं परस्त्रीशी संबंध ठेवणं हे कुठेतरी इतकं ग्रीड म्हणजे कुठले तरी वासनेच्या आहारी नेणारी गोष्ट आहे. त्याच प्रकारे जुगार खेळणं, दुसऱ्यांना फसवणं आणि अशा अशा गोष्टींना सगळ्यांना कुठेतरी खतपाणी दिलं जातं. आणि म्हणूनच परंतु ज्या ज्या व्यक्ती तामसिकता, राजसिकता याच्यामध्ये आहे, त्यांच्यामध्ये हा शुचिर्भूतता आणि सत्यशीलपणा हा सगळ्याचा कुठेतरी आविर्भाव असतो. कारण मग ताळच नसते ना, कुठल्या गोष्टीची चाडच नसते, तारतम्य नाहीये, आपण कुठे जातोय, काय करतो आहोत, कुठल्या गोष्टीला पाठिंबा देत आहोत, या कुठल्याच गोष्टीचा चाड नसते. आणि म्हणून मग अशी लोक कसे धरतात की हे काय आहे अपूर्ण जग, तर असत्यम प्रतिष्ठम ते जगदाहुरनीश्वरम अपरस्पर संभूतम किमन्यत् कामहैतुकम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ते म्हणतात की हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांचे म्हणणे आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण माता.
हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे जगत असत्य आणि निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करत नाही. ही व्यक्ती कुठल्या आधारे बोलते? तर ही एक प्रकारची तामसिकतेतली व्यक्ती जी अज्ञानामध्ये आहे, कारण कुठल्याच गोष्टीचं ज्ञान नाहीये. मग भगवंतांचं अस्तित्वच ज्यांना मान्य नाहीये, कारण भगवंत आहेत आणि या परब्रह्म, परमतत्व, परमात्मा, परमेश्वर या पुरुषोत्तमांना जाणण्याची देखील इच्छा नाहीये. कारण आध्यात्मिक मार्गावरती प्रवास करू इच्छितच नाहीये तसे लोक, कारण त्यांना जग हे असत्य, निराधार आणि हे सगळं कुठेतरी मैथुनाच्या, कुठेतरी सेन्स ग्रॅटिफिकेशन, सेक्शुअल डिझायरनी सगळं निर्माण झालेलं जग आहे, असं या लोकांचं म्हणणं आहे. आणि काम वासनेखरीज याचं कुठलंही दुसरं कारण नाही. इतके काहीतरी असे विचित्र आणि न पटणारे असे विचार, कारण हे सगळे अज्ञानात मांडलेले विचार आहेत हो. असं कुठेही वेदांतांमध्ये आणि कुठल्याही प्रकारच्या शास्त्रांमध्ये लिहिलेले विचार नाहीयेत. आणि मग नीट पडताळून, नीट त्या गोष्टींची जाण घेऊन व्यवस्थितपणे आचरण करणं ही महत्वाची गोष्ट आहे. परंतु अशा या कुठेतरी जे आपण तामसिक वृत्तीत बघतो आहे, अशा व्यक्ती कुठेतरी या सगळ्याला बळी पडतात आणि त्यांचं परमेश्वरांना न जाणल्यामुळे ते या सगळ्या इच्छांनाही बळी पडत असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा निष्कर्षाचे अनुगमन करीत स्वतःच नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरिता अहितकारी व उग्र उग्र क्रमांमध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच अशा सगळ्या निष्कर्षांचं मग कशा प्रकारे, तर तामसिक वृत्तीला कुठेतरी खतपाणी घातलं जातं आहे. आणि कुठल्या प्रकारच्या, तर फक्त हे जग कामवासनेने निर्माण झालेलं आहे आणि स्वतःचा नाश अशा प्रकारे. मग भगवंत सगळं बघतायत हो. भगवंतांजवळ सगळं ज्ञान आहे. मग पुण्यकर्म केलं तर निदान ती राजसिकता मनामध्ये आहे, कर्माची फळं घेतली जात आहेत. परंतु इथे कुठेतरी सात्विकता दिसत नाहीये, पूर्णपणे भगवंत नाहीयेत तिथे. आणि म्हणूनच मग ती काम वासनेचाच काही जे एथिस्ट आहेत, जे राक्षसी लोक आहेत, ते फक्त या सगळ्या सेक्शुअल डिझायर या कामवासनेतूनच, या मैथुनातूनच सगळी निर्मिती झालेली आहे, अशा प्रकारची यांची वाक्य असतात. आणि म्हणूनच मग जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी आणि उग्र कर्मांमध्ये, मग जे अतिरेकी आपण बघतो, जे नक्षलवादी बघतो, कारण कुठेतरी मेस्मराईज, त्यांना कशा प्रकारे पूर्ण त्यांची मेमरी, अशा प्रकारे त्यांना हिप्नोटाईज, त्यांच्यावरती असा आघात केला जातो की कशा प्रकारे त्या व्यक्ती मग त्या दबावाखाली येऊन तशा प्रकारे वागत असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टीमुळे आकर्षित होऊन सदैव अशुचिरभूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. 16.11.12. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे, असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेतोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि काम क्रोध पारायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करिता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग कधीही तृप्त न होणाऱ्या या कामवासनेचा आश्रय घेऊन खोटी प्रतिष्ठा, मग जसे 4 प्रिन्सिपल्स आपल्याला जे भगवंतांनी, जे प्रभुपादांनी 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स हे पाळले गेलेच पाहिजेत. आणि म्हणूनच हे कुठेतरी ज्या पूर्ण जो स्वतःला कुठेतरी या भक्तीच्या मार्गावरती आणि कुठेतरी जर आध्यात्मिक मार्गावरही घालणं इच्छित असेल, तर निश्चितच हे 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स हे स्ट्रिक्टली पाळणं खूप गरजेचं आहे. कारण मग ती कामवासना कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा निषेध करताय तुम्ही. भगवंताला जाणून या गोष्टींचं ज्ञान घेऊन ते इम्प्लिमेंट करणं हे जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून असे मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टींकडे आकर्षण होऊन असुचिरभूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात.
आणि इंद्रियांची तृप्ती करणे हा मानवी धर्म आहे, त्यांचा ती आवश्यकता आहे हा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे मरेतोपर्यंत अमर्याद चिंतांनी त्यांना ग्रासलेलं असतं. मग बऱ्याच वेळेला आपण उदाहरणांमध्ये बघतो की कशा प्रकारे या भौतिक जगतामध्ये असं सगळं क्विकली हवंय, सगळं डिजिटल वर्ल्ड झालेलं आहे. मग गुगल आहे, व्हॉट्सअप आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, अशा वेगवेगळ्या माध्यमातून अनेक प्रकारची माहिती शेअर केली जाते आणि ही सगळी इंद्रिय तृप्ती, मग या सगळ्या सेन्स ग्रॅटिफिकेशन, इंद्रिय विषयांची वासना, या सगळ्याची या सगळ्याची या तामसी वृत्तीला जास्त गरज असते असा त्याचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेस्तोपर अमर्याद चिंतांनी ग्रासलेलं असतं. कारण आपण जसं म्हणतो की एम्प्टी माइंड डेव्हिल प्लेस, तशा प्रकारे मग त्या त्या स्वतः ती व्यक्ती स्वतःला जर एखाद्या उत्तम प्रकारे आचरण करून त्या गोष्टी आत्मसात करत असेल तर हे निश्चितच अशक्य आहे आणि त्यांना मरेतोपर्यंत अमर्याद अशा चिंतांनी ग्रासलेलं असतं. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले, क्रमकोत पारायण झालेले हे असुरी लोक इंद्रिय तृप्ती करता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. अशा प्रकारे हे आयसुरी वृत्तीचे लोक आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे. मीच भोक्ता आहे. मी परिपूर्ण, बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेले मीच धनधा धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक मिनिट. स्क्रीन दिसतीये ना माताजी माझी? हो माताजी. ते बहुतेक शॉर्ट झाली. एक मिनिट द्या मला. आणि म्हणूनच आसुरी मनुष्य, मग ह्या आसुरी प्रवृत्तीला आपण पूर्णपणे जाणून घेतोय की दैवी स्वभावाला ज्या गुणांना जाणलं त्याच प्रकारची ही आसुरी व्यक्ती ही अत्यंत विरुद्ध प्रकारची व्यक्ती असते. कारण ती माझ्याकडे, मग बघा प्रत्येक वाक्यामध्ये आता माताजींनी वाचलं की मी सर्वांचा ईश्वर आहे, मी भोक्ता आहे, मी परिपूर्ण, मी सुखी आहे, माझ्या, मी हे सगळं मी होती आहे. कुठेच कृष्ण नाहीये तिथे, कुठलीच प्रकारची कृतज्ञता नाहीये. मग मी मौज मजा करेन, मी दान देईन, पण तिथे कुठलीच कृष्ण भावना नाहीये. आणि मग अशा प्रकारच्या आसुरी व्यक्ती या अज्ञानाने मोहित झालेल्या असतात. कारण कुठेतरी मग विश्वासच नसतो, भगवंतांच्या अस्तित्वावरच विश्वास नसतो. तिथे ते ज्ञान कुठून येणार हो? जिथे आडातच नाही तिथे पोहऱ्यात कुठून येणार? ज्या प्रकारचं मूळ ज्ञान ज्या शास्त्रांना, वेदांना, मग वेदांत सूत्र किंवा कुठल्याही प्रकारचं ज्ञान, मग ते आचरणात आणणं तर पुढची गोष्ट आहे. आणि मग त्याचं ध्येय, ते ज्ञान तर घेतलं जातंय जे चुकीचं आहे, आणि त्याचं ध्येय ज्या रावणाला आपण बघतो आहोत, ज्या त्या कंसाला आपण बघतोय की प्रत्येक देवकीच्या प्रत्येक मुलाला ज्यांनी मारलं, आठवा पुत्र तुला आठवा पुत्र तुझा वध करणार आहे, ही आकाशवाणी ऐकल्यानंतर प्रत्येक मुलाचा ज्यांनी वध केला असा कंस त्यांनी आयुष्यभर कृष्ण कृष्ण, पण द्वेषाची भावना ज्या शिशुपालानी मत्सर केला भगवंतांवरती, ज्या रावणाने दृढ श्रद्धा, खूप तप केलं, पण काय इंटेन्शन की मला सगळं असं सत्ता मिळाली पाहिजे, मी असा झालो पाहिजे, आणि मग ज्यांनी परस्त्रीच्या वरती चुकीचं दृष्टी टाकलेली आहे आणि ज्या
प्रभू रामचंद्रांच्या पत्नीला, ज्या सीता मातेला त्यांनी पळवून नेऊन आपल्या लंकेमध्ये ठेवलेलं होतं आणि मग कुठेतरी या आसुरी प्रवृत्तीचा नाश झालेला आहे. असे अज्ञानाने मोहित झालेले हे सगळ्या आसुरी व्यक्ती असतात आणि मग त्यामुळे काय असतात, त्यामुळे कायम चिंताग्रस्त. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग अशा व्यक्ती कायम त्या कशा सुखी राहू शकणार आहेत? कारण एकतर अज्ञान आहे, आसुरी प्रवृत्ती आहे, लोकांच्या जीवावर उठण्याची सुद्धा प्रवृत्ती आहे. अशा अशा व्यक्ती कुठेतरी वाईट चालीच्या व्यक्ती असतात, नीच कृत्य करत असतात. त्यामुळे सततच त्या चिंतांमध्ये कुठल्याही प्रकारचं सुख मिळू शकत नाही आणि अशा या मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात, कारण देहधारी भावनेशीच निगडित आहे. मग आत्मिक पातळी, आत्मसाक्षात्कारी तर खूप खूप दूरची गोष्ट लागली आणि म्हणूनच असे लोक हे नरकामध्येच पतित होतात. ज्या 4 प्रकारच्या व्यक्तींना बघितलं, की हे भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाही. त्यांना नरक योनीमध्येच भगवंत स्थान देत असतात. हरे कृष्ण माताजी. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंतांचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. ज्या शिशुपालाला आपण बघितलंय, म्हणजे राजसूय यज्ञाच्या वेळी जे महत्वाचं भगवंतांना जे स्थान दिलं गेलं आणि त्याच्यामुळे शिशुपालाने इतके अपशब्द भगवंतांसाठी उच्चारलेले आहेत. मग ते 100 अपशब्द माफ होते, परंतु 101व्या अपशब्दाला मात्र क्षमा नव्हती. आणि म्हणूनच जे भगवंतांचा द्वेष करतात, जे भगवंतांचा मत्सर करतात, खऱ्या धर्माची निंदा, मग कुठेतरी या सगळ्या अपशब्दांना भगवंतांनी ज्यांच्या मातेला ग्वाही दिलेली होती, वचन दिलेलं की 100 अपराध मी याचे माफ करीन, पण 101व्या अपराधाला क्षमा नाही. आणि मग या आसुरी प्रवृत्तीचा निश्चितच नाश होतो. पण ज्या शिशुपालाचा, ज्याला मोक्ष मिळाला, कारण ज्या सुदर्शन चक्राने ज्याचा वध झाला, ते भगवंतांचं सुदर्शन चक्र होतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. जे द्वेषी, क्रूर आणि निराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकीत असतो. हरे कृष्ण. अशांना आसुरी योनीमध्येच जन्म मिळतो. नरक यातनाच भोगायला लागतात. चिरकालासाठी ते नरक यातनाच भोगत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेय, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधम गतीला प्राप्त होतात. अशा प्रकारे आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे, मग अशा अशा योनीमध्ये जन्म घेणारे लोक हे भगवंतांना शरण येऊ शकत नाहीत. ते अजून खोल मग ज्या खालच्या योनींमध्ये, ज्या आपण कालच्या आध्यात्मिक जगतामध्ये बघितलं, की मग त्या फांद्या अगदी खालपर्यंत गेलेल्या आहेत. कारण जे कोणी नीच कृत्य करतायत ते फक्त त्या नरक योनीमध्येच जातात आणि ते अधम गतीला प्राप्त होत असतात. मग काय दारं आहेत, काय त्याचं स्थान आहे आणि काय हे अधम गतीला जात आहेत? कारण काय वासना आहे, तर त्रिविधम नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः काम क्रोधस्तथा लोभस तस्मादेतत्त्रयं तजेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ही कामवासना, क्रोध, कारण जसं आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं, कामात क्रोधो विदायत. कारण मग कामापासून क्रोधापासून मनाची सगळा भ्रम होतो, मग बुद्धीचा नाश होतो आणि मग मनुष्य अधःपतनाला जाते. कुठेतरी तो लोभ, ती आसक्ती, अशा प्रकारे त्या इंद्रिय विषयांची आसक्ती कधी त्या काम वासनेमध्ये परिणितीत किंवा परिवर्तित होते हे लक्षात येते. आणि म्हणूनच काम, क्रोध, लोभ ही 3 नरकाला नेणारी द्वारं आहेत आणि याचा कुठेतरी त्याग केला पाहिजे. जो हे जाणतो, जो या नरकातून सुटलाय बघा, तो या 3 द्वारातून सुटला आहे तो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेय, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो
आणि क्रमशः परम गतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ही जर पावलं पहिल्या याच्यावरती काम, क्रोध, लोभ या सगळ्या तिन्ही द्वारांना जर कुठेतरी नियंत्रित केलं, जर त्या मन, बुद्धी, खोटा अहंकार, त्या इंद्रिय, मन, बुद्धी ज्याच्यावरती कामवासना सगळी आच्छादित होतीये, त्याला जर कुठेतरी त्यागण्याचा प्रयत्न केला आणि जर त्याचा त्याग केला, तर निश्चितच मनुष्य या सगळ्यातून पुढे जातोय आणि मग पुढच्या भगवंतांच्या आध्यात्मिक मार्गाला निश्चितच तो कुठेतरी मार्गस्थ होतो आणि मग तो उत्तम गतीला आणि मग परम गतीला प्राप्त होतो. यशास्त्र विधी मुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिं वाप्नोति न सुखं न पराम गतिम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो शास्त्र विधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो, त्याला सिद्धी, सुख आणि परम गतीही प्राप्त होत नाही. हरे हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो शास्त्र विधींचा, मग जो शास्त्रात लिहिलेले जे नियम, मग हे जे नियम सांगितलेले आहेत प्रभुपादांनी 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स, की ही अत्यंत महत्वाची, मांसाहार न करणं, परस्त्रीशी संबंध न ठेवणं, मद्यपान न करणं आणि जुगार न खेळणं, ही अत्यंत महत्वाची 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स, की ज्याच्या नियमामध्ये स्वतःला या नियमांनी बद्ध करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि नाही तर त्याला ना सिद्धी, सुख, परमगती ही प्राप्त होत नाही. कारण हे प्रत्येक तत्वाशी निगडित आहे हो. जे फसवलं जाणार आहे, की कुठेतरी मग गॅम्बलिंग करताय म्हणजे स्वतःचीच फसवणूक करता आहात आणि अशा प्रकारच्या वृत्तीला कुठेतरी बळावलं जातंय. त्याच प्रकारची कुठेतरी द्वेषी भावना पण मनामध्ये बळावती आहे. या सगळ्या गोष्टी, या सगळ्या क्रियाकलाप जे आहेत ते कुठेतरी त्या अधोगतीला नेणारे आहेत. आणि म्हणूनच मग याचं ज्ञान, जसं पुन्हा ते ज्ञानाचे चक्षु, की त्या ज्ञानरूपी प्रकाशाने आपल्याला अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करायचा आहे. तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्य व्यवस्थित ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तं कर्म कर्तुर्मिहार्हसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. म्हणून मनुष्याने शास्त्रविधीद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणलं पाहिजे. अशी विधी विधाने जाणून मनुष्याने कर्म करावे, जेणेकरून त्याच्या क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या शास्त्र विधींना, या सगळ्या शास्त्रातील विधी जे आहेत, त्या सगळ्या कार्य, अकार्य यामधला फरक जाणून काय फॉलो केलं पाहिजे किंवा कशा प्रकारच्या गोष्टी आहेत, कशाचं महत्व आहे, काय करू नये, काय करावं, अशी सर्व विधी विधानं जाणून योग्य प्रकारे त्या संहितेला जशा प्रकारे पूर्णपणे त्याचा अभ्यास करून, ज्ञान आत्मसात करून मग क्रमशः उन्नती होईल. जसं तद्विती प्रणिपातेन भगवंतांनी आधीच्याही अध्यायात याचा उल्लेख केलेला आहे. ज्या 6व्या अध्यायामध्ये मग हे सगळं ज्ञान कोणाकडून घ्यायचे, तर उत्तम आध्यात्मिक गुरु, ज्याचा भगवंत प्रत्यक्ष उदाहरण देत आहेत. आणि म्हणूनच ह्या सर्व ज्ञानाचं आचरण करण्यासाठी ते ज्ञान आत्मसात करणं, जे आपल्याला एक उत्तम आध्यात्मिक गुरुकडूनच हे ज्ञान संपादन होऊ शकेल. कारण तेच प्रदान करू शकतात ज्यांना याबद्दल दृष्टांत झालेला असतो. आणि निश्चितच ते आपल्याला या बंधनातून मुक्त करू शकतात. आणि जी व्यक्ती हे जाणू शकते, ते निश्चितच पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. असा हा दैवासुर संपद विभाग लोक, जिथे दैवी गुणांना जाणून मग या आसुरी वृत्तीचा काय परिणिती होते, हे सगळं आपण थोडं थोडं करून जाणलेलं आहे. हा राक्षसी स्वभाव, कशा प्रकारे तो माजलेला हत्ती मग समोरच्याला इजा पोहोचवतोय, अशा प्रकारे जी तामसिकतेमध्ये गेलेली वृत्तीची व्यक्ती असते, ती पुढे मागे न बघता त्या समोरच्या व्यक्तीचा संहार सुद्धा करू शकते. कारण इतकं त्याचं मन ते त्या गोष्टींनी पूर्ण मेस्मराईज, आपण म्हणतो ना, पूर्ण त्याला लादलेल्या असतात त्या भावना. कारण मनावर स्वतःचा नाही, त्या मन अगदी त्या कह्यात गेलेलं असतं. आणि म्हणून कुठेतरी ही आसुरी प्रवृत्ती बळावते. हरे कृष्ण. मी 17व्या अध्यायाला पण सुरुवात करते. त्या भगवंतांच्या मूर्तीचं आपण दर्शन घेऊया, राधा गोविंदांचं दर्शन घेऊया आणि त्यांनाही नमस्कार करू, त्यांचे आशीर्वाद घेऊया. आणि आता मी 17व्या अध्यायाला सुरुवात करते. प्रश्न घेईन, पण असतील तर तुम्हाला नंतरच प्रश्न घेईन.
आणि मग आता कुठेतरी आपण जो जाणणार आहोत दैवासुर विभाग संपद योग, दैवी गुणांचं भगवंतांनी वर्णन केलेलं आहे आणि आसुरी गुण कुठले आहेत आणि मग अशी व्यक्ती कशा प्रकारे चिंताग्रस्त असते जी नरक योनीमध्येच जन्म घेते. म्हणून या नरकाला नेणारी जी 3 द्वारं आहेत काम, क्रोध, लोभ, याच्यातनं जी व्यक्ती सुटलेली आहे ती पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत येणार नाही. कारण त्या वासनेपासून मुक्त झालेली आहे, त्या बद्धदिवातून ती मुक्त झालेली व्यक्ती आहे आणि निश्चितच हे सगळं ज्ञान घ्यायचं असेल, या कामवासनेमध्ये अडकवायचं नसेल स्वतःला, तर ते ज्ञानाचे चक्षु हे निश्चितच पूर्णपणे उघडले पाहिजेत आणि तरच मग अशा प्रकारे या उत्तम आध्यात्मिक गुरुकडून हे ज्ञान जाणून घेतलं पाहिजे. मग आता अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे की आपल्याला या 17व्या अध्यायात जाण्याचंय, श्रद्धात्रय विभाग योग. मग ये शास्त्र विधी मुत्सृज्यम हाच श्लोक कुठेतरी पुन्हा रिपीट झाल्यासारखा आहे. आपण भगवंतांचं पुन्हा दर्शन घेऊया. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांनाही दंडवत. आणि ही मूर्ती आहे भगवंतांची, यांनाही सर्वांना दंडवत करून, साष्टांग दंडवत करून आपण आपल्या 17व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. मग ज्या दैवी आणि आसुरी विभागांमध्ये आपण विभागाच्या गुणांमध्ये आपण जे फरक बघितला की कशा प्रकारे सात्विकता मग ज्या दैवी गुणांनी भरलेली असते, पण ही तामसिकता, राजसिकता याच्यामध्ये मात्र हे आसुरी गुण निश्चितच असतात. मग कुठेतरी जर तामसिकता नाही पण राजसिकता ही पुण्यकर्माकडे म्हणजे सकाम कर्मामध्ये, पुण्य पण नाही सकाम कर्मात ती जी फळांची अपेक्षा करून कर्म करते, मग कुठेतरी तिथे पण मी आहे, तिथे पण मग पूर्णपणे अजून कृष्ण भावना प्रस्थापित झालेली नाहीये. आणि अशा प्रकारे या राक्षसी स्वभावाचं वर्णन आपण जाणलेलं आहे. मग आता अर्जुन विचारतोय की जी ही पूजा उपासना जर मनानी करतात आणि हे शास्त्र विधी मुत्सृजन ज्या शास्त्राला आधारून करत नाहीत, तर अशांचं काय होतं. मग भगवंत सांगतायत की अशा व्यक्ती 3 पद्धतीच्या ज्यांच्या श्रद्धा असतात, मग सात्विक श्रद्धा, राजसिक श्रद्धा आणि तामसिक श्रद्धा, कारण त्याच्यावरती त्रिगुणांचा प्रभाव असतो. या मोहमायेमध्ये निश्चितच कुठल्या चांगल्या गोष्टी पण डेव्हलप होत असतात, त्या या त्रिगुणांच्या प्रभावाखाली होत असतात. मग कुठल्या प्रकारचे पदार्थ खाल्ले तर त्यांची सात्विकता दिसून येईल, कुठल्या प्रकारचे पदार्थ तामसिक व्यक्ती खाते आणि कुठल्या प्रकारचे तामसिक वृत्तीची व्यक्ती खाते, अशा प्रकारे कुठलं अन्न ग्रहण करण्याने असा हा मी जी स्वभावाची प्राप्ती होण्यासाठी या अन्नाचं ग्रहण पण योग्य पद्धतीने केलं पाहिजे. जे खातोय म्हणून आपण बऱ्याच वेळेला बघा की जी स्त्री घरामध्ये स्वयंपाक करत असते, आजकाल तो कन्सेप्ट खूप कमी होतोय, पण किती आवश्यक आहे, कारण ती घरातली स्त्री आहे आणि स्त्रीने ते अन्न शिजवणं, कारण त्याच्यामध्ये तिचे भाव उतरणं, मग चांगल्या भावामध्ये असेल तर निश्चितच तो पदार्थालाही त्याची गोडी आणि पदार्थालाही त्याचं एक वेगळं अवीट गोडी असते. परंतु हेच जर कुठेतरी मनामध्ये चलबिचल विचार असतील, चंचलता असेल आणि मग कुठल्याही प्रकारच्या या विचारांनी मन जर विचलित होत असेल, तर निश्चितच ती कुठेतरी त्या पूर्णपणे त्या अन्नामध्ये ते उतरणार नाही. आणि म्हणून ही श्रद्धा भगवंत म्हणतायत की यज्ञ, दान आणि तप हे करताना ज्या श्रद्धा आहेत, या श्रद्धा म्हणजे सात्विक, राजसिक आणि तामसिक या 3 प्रकारच्या श्रद्धा आपल्याला जाणायच्या आहेत. मग सात्विक व्यक्ती काय प्रकारची श्रद्धा समर्पण करते, राजसिक वृत्ती काय आहे आणि त्याच्यातली तामसिक वृत्ती ही काय आहे. अशा प्रकारे या तपस्यांचं मग तपामध्ये आपण शारीरिक तप, मानसिक तप आणि वाचिक तप अशा 3 तपाचे प्रकार आहेत. दानधर्मामध्ये पण 3 प्रकारचे आहेत. आणि अशा प्रकारे मग हे दान देताना कशा प्रकारे अनेक वर्षांपूर्वी जेव्हा भगवंतांनी सांगितलेलं की ओम तत्सत हे म्हणून मग जे काही तुम्ही दान देत असाल त्याला पूर्णत्व येतं, कारण सत चित आनंद अशा प्रकारे ओम तत्सत आणि म्हणून तत् आणि सत याच्यामध्ये सगळी पूर्णता सामावलेली आहे. असा हा 17वा अध्याय आपल्याला बघायचा आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवादिकांचे पूजन करतात, त्यांची मग स्थिती कोणती? सात्विकी, राजसी की तामसी? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग कुठेतरी आपल्याला जे वेगवेगळे डायग्राम दिसत आहेत किंवा काय, मग कुठेही त्याला तारतम्य नाहीये किंवा कुठल्याही प्रकारच्या शास्त्र विधीला कुठलाच आधार नाहीये
त्या चित्रामध्ये. आणि म्हणूनच असे शास्त्रविधीला जोडून न श्रद्धेने युक्त होऊन केलेले देवादिकांचे पूजन करतात जी माणसे शास्त्रविधीला, मग जरी ही राजसिक, मग या प्रकारच्या व्यक्तींमध्ये राजसिक आणि तामसिक असतात. मग ही राजसिक व्यक्ती या सकाम कर्मामध्ये अडकलेल्या असतात आणि तरी मग त्या सकाम कर्मामध्ये असल्या तरी पण ते ज्ञान ग्रहण करत असतात. परंतु जे श्रद्धेने युक्त होऊन इंद्रियांचं नियंत्रण करून पुन्हा ते अर्चनम, ज्या अर्चविग्रहाची किंवा एखाद्या ज्या डीटीची पूजा केली जाते, ती पूजा कशा प्रकारे शास्त्रविधीला सोडून असते आणि म्हणूनच जे देवादिकांचं पूजन करतात यांची स्थिती काय असते हे भगवंतांना अर्जुन विचारता आहे. श्री भगवान वाच त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेती नाम शृणु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्यांची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावातः उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विकी, राजसी व तामसी अशा 3 प्रकारचीच असते. ती तू माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. म्हणजे या तिन्ही वृत्तींवर कुठेतरी सात्विक, राजसिक आणि तामसिकता याचा प्रभाव आहे. आणि म्हणून जी शास्त्रीय संस्कार जरी नसला तरी तू केवळतः उत्पन्नतः की ज्या स्वभावातून उत्पन्न झालेली श्रद्धा आहे, मग तो स्वभाव कशा प्रकारचा, ज्याच्यावरती त्रिगुणांचा प्रभाव आहे, ज्या मोहमायेमध्ये त्रिगुणांच्या प्रभावाखाली ही मनुष्य जीवात्मा जगतो आहे. आणि म्हणून हा सात्विक, राजसिकता आणि तामसिकता या तिन्ही प्रकारच्या व्यक्तींकडे ही श्रद्धा असते. आणि म्हणूनच मग ही श्रद्धा तू माझ्याकडून ऐक. सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छद्रः स एव सः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतःकरणारूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे. म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे. अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच सर्व माणसांची श्रद्धा ही त्यांच्या अंतःकरणा, मग जे स्वभाव, ज्या आपण 14व्या अध्यायात बघितलं की सात्विक स्वभाव, राजसिक स्वभाव आणि तामसिक स्वभाव मग कशा प्रकारे एकमेकांमध्ये संलग्नता नाहीये, पण मग सात्विकता कुठल्या गोष्टीकडे वळवते आहे, राजसिकता कुठल्या गोष्टीकडे, तामसिकता, मग राजसिक आणि तामसिक गुणांना ती चालच नसते. परंतु ज्या माणसांची श्रद्धा अंतःकरणानुरूप असते हा मनुष्य मात्र श्रद्धामय असतो. म्हणून एक उत्तम भक्त हा भगवंतांना निश्चितच विशेष असतो आणि तो स्वतःही, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे. अर्थात या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. आणि मग या श्रद्धेने जो युक्त आहे, कारण तो स्वतःही तोच आहे हे जेव्हा तो जाणतो, कारण कशा प्रकारे आपल्याला या तिन्ही वेगवेगळ्या भक्तीच्या आणि ज्या वंदन करण्याच्या, पूजा करण्याच्या जे मार्ग आहेत त्यांना नीटपणे जाणून घ्यायचं आहे. कारण ही श्रद्धा सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची आहे. यजन्ते सात्विका देवान अन्यक्षरक्षांसी राजसः प्रेमान भूतगणाश्चन्ये यजन्ते तामसा जनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सात्विक माणसे देवांची पूजा करतात. राजसिक माणसे यक्ष राक्षसांची तसेच इतर तामसिक माणसे असतात ती प्रेत व भूतगणांची पूजा करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग सात्विकता ही कुठेतरी निश्चितच चांगल्या गुणामध्ये, आणि सात्विकता ही सर्वांना कुठेतरी आध्यात्मिक मार्गावरती नेणारी, जरी ते सकाम कर्मामध्ये अडकत नसले तरी इंद्रिय विषयांवर वासना, इंद्रिय विषय वासनेवर कुठेतरी नियंत्रण मिळवलेलं आहे. मन, इंद्रिय, बुद्धी या सगळ्याला नियंत्रित केलेलं आहे. आणि म्हणूनच ही देवांची पूजा करतात. जे पुण्यकर्म, मग हे पुण्य मिळवून निश्चित पुन्हा ते त्यांना वरचे लोक, पृथ्वीच्या वरचे लोक, मग स्वर्ग लोक, मग भुवर लोक, जनो लोक, तपा लोक, अशा प्रकारचे लोकांची प्राप्ती होईल. जे यक्ष राक्षसांची पूजा करतायत तामसिक माणसं असतात, आणि जे राजसिक माणसं आहेत ती यक्ष राक्षसांची पूजा करतायत, आणि ज्या तामसिक व्यक्ती आहेत ती प्रेत भूत गणांची पूजा करतात. कारण कुठेतरी अघोरी व्यक्ती आहेत त्या.
आणि मग दुसऱ्याला त्रास देणं हे कुठेतरी उद्दिष्ट आहे त्यांचं. ज्या राजसिकतेमध्ये निदान ते नाहीये. राजसिकता कुठेतरी कर्म करतीये, कर्म बंधनांमध्ये अडकली आहे, परंतु कर्म करतीये, सकाम कर्म करत असली, कराच्या फळांची अपेक्षा करून कर्म करतीये. पण राजसिकतेमध्ये हा गुण असला तरी तामसिकता जर तुलना करायला गेली तर तामसिकतेमध्ये मनुष्य निष्क्रिय, निर्दिष्ट, झोपेला जास्त महत्व आणि कुठेतरी स्वतःच्याच वलयामध्ये असतो आणि अशी व्यक्ती अघोरी पण कुठेतरी गोष्टी करते, ज्या कुठेतरी आपण म्हणतो ब्लॅक मॅजिक आणि कशा प्रकारचे आपण आजही आजच्या युगामध्ये गावागावांमध्ये ऐकतो. आणि हे लोक प्रेत भूत गणांची पूजा करतात, जी तामसिक वृत्तीची माणसं असतात. जे आपण 6व्या अध्यायात बघितलं की ती अघोरी एक प्रकार आत्मा आणि परमात्मा जो परमात्मा आपण बघितलेला आहे, ज्या 12व्या-13व्या अध्यायामध्ये, की हा परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये जो निवास करतो आहे, जो ड्राईव्ह करतो आहे, त्या आत्मा आणि परमात्मा हे शरीर चालवतो आहे. आणि म्हणून मग त्याला मात्र क्लेश देऊ नयेत. परंतु हे व्यक्ती काय करतात? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेली नाहीत, ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात. जे उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात, त्यांना राक्षस म्हणतात. हरे कृष्ण. असे हे राक्षसी हरे कृष्ण. प्रवृत्तीचे लोक बघा, की मग कुठेतरी स्वतःच्या त्या हृदयामध्ये वसलेल्या आत्म्याला कुठेतरी त्रास देतायत. मग शारीरिक सुद्धा कुठेतरी स्वतःला असं कुठेतरी डोकं आत घालून कुठल्या प्रकारचं लक्ष केंद्रित केलं जातं. पण ते किती अघोरी आहे, कुठेतरी जीवाला त्रास देणारं आहे आणि म्हणूनच हे परमात्म्याचा छळ करतात. त्यांना राक्षसी प्रवृत्तीचे लोक म्हणतात. मग अशी लोक कशी तयार होतात? तर याला या स्वभावाला कारणीभूत आपण ग्रहण करणारं अन्न देखील आहे. आणि मग हे अन्न कुठल्या प्रकारचं? मग सात्विक लोक कुठल्या प्रकारचं अन्न खातात? राजसिक लोक कुठल्या प्रकारचं अन्न खातात? आणि तामसिक व्यक्ती कुठल्या प्रकारचं अन्न खाते? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भोजनही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप व दानही 3-3 प्रकारची आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढविणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे आणि उष्टे असते, तसेच जे अपवित्रही असते, ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, जे सात्विक वृत्तीची लोक असतात, ती कशा प्रकारचं अन्न ग्रहण करतात? तर कुठेतरी मनाला प्रिय वाटणारे. सात्विक पुरुषांना कुठले तर रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, मनाला प्रिय वाटणारे, जे बळ, आरोग्य, जे पौष्टिक, न्यूट्रिशियस अन्न आपण म्हणतो. आणि मग जे इस्कॉनच्या याच्याप्रमाणे, ज्या नियमांप्रमाणे, मग ज्या कांदा, लसूण ज्याच्यामध्ये तामसिकता असते आणि या कांदा लसुणामध्ये कुठेतरी मग ते अ, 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 वाढवणारे, मग काही प्रवृत्तींना, चुकीच्या प्रवृत्तींना कुठेतरी वाढवणारे आणि म्हणून त्याच्यावरती त्याला निषेध केला जातो. आणि चहा, कॉफी यासारखी मादक द्रव्य असतात, अशा प्रकारच्या या गोष्टींचा निषेध केला जातो. आणि म्हणूनच सात्विकता, की जी बुद्धी, बळ देणारं, आरोग्य देणारे अशा प्रकारचे पदार्थ बनवले जातात. आणि अशा प्रकारचेच व्यक्ती अ, अशा प्रकारचेच पदार्थ ही व्यक्ती ग्रहण करत असते, जी सात्विक वृत्तीमध्ये असते. जी राजसिकतेमध्ये असते ती काय? तर कुठेतरी तिखट, खूप जळजळीत, आंबट आणि असे मसालेदार पदार्थ, त्या जिभेचे चोचले बघा. कारण जे चव, मग ते इंद्रिय विषय बघा, जे ज्ञानेंद्रिय आहे, ज्या 5 इंद्रियांपैकी जीभ हे एक ज्ञानेंद्रिय आहे आणि ज्याच्या ज्याच्या जिभेवरती मग या सगळ्या चवींचा समावेश असतो. या सगळ्या त्या टेस्ट बर्ड्स असतात म्हणतात ना, तशा या तामसी वृत्तीवरती कुठेतरी मसालेदार, उग्र पदार्थ खाण्याची आवड असते अशा व्यक्तींना. आणि मग तामसी वृत्ती बघा, कुठेतरी आळ्या दिसतायत आपल्याला या अन्नावरती, जे शिळे, दुर्गंध झालेले, मग
कशा प्रकारे काही प्रोसेसिंग करून काही पदार्थ बनवले जातात. परंतु हे सगळं किती विचित्र खायला आहे आणि अन्न असल्यावर आपण म्हणतो की अन्नाचा कुणीही अपमान करत नाही. पण अशा प्रकारचं भोजन करणं हे अयोग्य आहे. कारण ते कुठेतरी तामसी वृत्तीलाच बळावत असतं. कारण ते विचार, मनातले विचार हे तुमच्या आचारावर असतात, तसे तुमच्या अन्नावर असतात. जसं मी मगाशी म्हटलं की एक स्त्री घरच्यासाठी जेव्हा अन्न बनवत असते, तेव्हा तिचे विचार त्या अन्नामध्ये जात असतात आणि तर मग ते अन्न एक सात्विक प्रकारे त्याला आणि मग हेच अन्न जेव्हा भगवंतांना अर्पण करून ग्रहण केलं जातं, तेव्हा तो नैवेद्य मग एक वैष्णव, एक भक्त निश्चितच तो नैवेद्य ग्रहण करत असतो, जे अत्यंत महत्वाची डिव्होशनल सर्व्हिस आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे या भक्तीच्या मार्गातून ही जे काही अन्न असतं ते भगवंतांना अर्पण केलं जातं. परंतु हे अन्न मग जसं मी म्हटलं तिथे भगवंत मिसिंग आहेत. कारण जी राजसिकता आणि तामसिकता आता आपण बघितलेली आहे, ती अशा प्रकारे डेव्हलप होते, की मग ती कुठेतरी वाईट अधःपतनालाच मार्गस्थ करू शकते. मग आता आपल्याला या यज्ञ, दान आणि तप या 3 प्रकारच्या श्रद्धांना जाणायचंय. जसं मी इथे म्हटलं, की 3 प्रकारच्या या श्रद्धा मग आपल्याला ते जाणताना 3 प्रकारची माणसाची श्रद्धा त्याच्या अंतःकरणारूप असते आणि हा पुरुष श्रद्धामय आहे. म्हणून तो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तोही तोच आहे. आणि म्हणून मग आपल्याला त्या श्रद्धात्रय मग ती श्रद्धा किती प्रमाणामध्ये आहे. मग जो शास्त्र हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो शास्त्रविधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे, असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषांकडून केला जातो, तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यज्ञोस्मी बघा की यज्ञाचा जो जो कलियुगाचा यज्ञ आहे तो नामस्मरणाचा यज्ञ आहे, जो आपण चित्रामध्ये बघतोय की माळ ओढली जाते आणि इथे निष्काम पद्धतीने ते कर्म केलं जातं. जो यज्ञ केला जातो तो निष्काम पद्धतीने, मग कुठल्याही सकाम कर्मामध्ये तो अडकलेला नसतो. जो शास्त्राने आखून दिलेला आहे, ज्या शास्त्र विधीनुसार तो व्यक्ती तो यज्ञ करत असते, त्या यज्ञाला कुठेतरी सात्विक यज्ञ म्हणतात. कारण कुठल्याही प्रकारची फळांची इच्छा नसते. मग राजसिकता जी कुठेतरी सकाम कर्मात अडकली आहे, ज्या फळांच्या इच्छेने सगळ्या गोष्टी केल्या जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. परंतु हे भरतश्रेष्ठा अर्थात भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुन, केवळ दिखाव्यासाठी किंवा फळही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो, तो यज्ञ तू राजस समज. हरे कृष्ण माता. बघा राजसिकता दिसून येते सकाम कर्मातून. कारण कुठेतरी नियंत्रण करायचंय, नियंत्रित करून इंद्रियांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न आहे, परंतु फळांची अपेक्षा आहे समोर आणि मग त्या फळांच्या अपेक्षेला समोर ठेवूनच तो यज्ञ केला जातो, तो राजसिक यज्ञ असतो. आणि मग असा हा अघोरी यज्ञ मग काय म्हणतो त्याला, तामसिक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. शास्त्राला सोडून अन्नदान न करता, मंत्रांशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केलेल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे रावणाने सुद्धा बघा की यज्ञ तप केलं होतं की ज्या शिवांना पूर्णपणे अगदी त्यांना प्रसन्न करून घ्यायचं होतं आणि त्यांना वर मागायचे होते. मग अनेक असे मग बऱ्याच अजून कथा आहेत ज्या मी नंतर सांगेन, पण आता आपल्याला अध्याय हा पूर्ण करायचा आहे म्हणून मी खूप कथांमध्ये जाणार नाही. तर आपल्याला थोडा काळ आहे, पण एक 15 मिनिटं अजून होतील, पण आपण हा अध्याय व्यवस्थितपणे पूर्ण करू. अशा प्रकारे अन्नदान मग कुठल्याही प्रकारच्या शास्त्रविधीला अनुसरून नाही, कुठल्याही प्रकारचा मंत्रांशिवाय, कुठल्याही प्रकारच्या फळांची, मग तिथे फळांची तर अपेक्षा आहे, पण ना मंत्र आहे ना दान आहे, कुठल्याही प्रकारचं शास्त्रयुक्त विधी तिथे सगळे दिसत नाहीत. अशा या सगळ्या यज्ञाला तामसी यज्ञ म्हटलं जातं. मग यज्ञ झाला, आता काय तप. मग तप कुठल्या प्रकारचं, तप ही सात्विक तप, राजसिक तप, तामसिक तप. आणि ज्या सात्विक तपामध्ये पुन्हा आपण 3 प्रकारे ते बघतो. जे वाचिक तप आहे, जे शारीरिक तप आहे आणि जे शारीरिक तप, वाचिक तप आणि काय मानसिक तप आहे. आणि अशा प्रकारे शरीर, वाचा आणि मन या प्रकारचं ज्याचं तप केलं जातं, ज्याला अनुसरून जे तप केलं जातं, कशा प्रकारे ते तप आहे, तर ते सात्विक तप आहे. मग कसं ते आहे, तर देव द्विज गुरु प्राज्ञम पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्य अहिंसाम च शारीरम तप उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. देव,
ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जिथे माता, पिता, गुरु या सगळ्यांची पूजा केली जाते. ज्यांची उपासना, ज्यांना ज्यांना आपण दंडवत घालतो, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य असे हे पवित्र गुण ज्यांचे असतात आणि जे शरीराला समर्पण बघा, जे समर्पित करून साष्टांग दंडवत घालतात भगवंताला, अशी ही व्यक्ती शरीराने, मग ते शारीरिक तप म्हटलं जातं. कारण शरीराने दाखवलेले ते तप आहे. ज्या शारीरिक आचरणाने जे तप केलं जातं ते शारीरिक तप. मग काय आहे वाचिक तप? तर आपल्याला दिसतायत युधिष्ठिर महाराज जे धर्माचं प्रतीक, धर्मराज ज्यांना म्हटलं जातं. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे दुसऱ्याला न बोचणारे, प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते, तसेच वेदशास्त्रांचे पठण व परमेश्वराचे नामजपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ह्या वाणीचं तप म्हणजे ज्या आपल्या मुखातून येणारे कुठलेही शब्द हे तलवारीचा बाण, त्या धनुष्यातल्या बाणासारखे असतात. एकदा सुटला बाण की सुटला मग त्या धनुष्यामधून. त्याच प्रकारे हे शब्द अत्यंत जपून वापरायला लागतात. आणि ज्या युधिष्ठिर महाराजांना आपण बघतो आहोत, धर्मराजाचं प्रतीक, ज्या पांडवांमधले एक मुख्य, जे मोठे बंधू, की ज्या प्रकारे त्यांना त्यांना धर्मराज म्हटलं जायचं. कारण कुठल्याही प्रकारचं अहितकारी वाक्य ते बोलायचे नाहीत, कुणालाही दुखवायचे नाहीत, कुणाच्याही हिताच्या अहिताच्या कुठल्याही गोष्टी बोलणार नाहीत, असे यथार्थ स्वरूपाचं भाषण ते करत होते. त्यांना वाणीचं तप, असे वाचिक तप त्यांना म्हटलं जातं, त्याला म्हटलं जातं. आणि जे मनाने तप म्हणजे मानसिकता, जे जो जो अगदी निर्व्याज आनंद, आपल्याला जो इनोसंटपणा, अतिशय निर्मळ असं जे तप असतं, असं मानसिक जे मन ज्याच्यामध्ये निर्मळ असतं, अगदी लहान बाळासारखं ज्याचं मन असतं आणि ते इतकं निर्व्याज प्रेम करणारं असतं भगवंतांवर. आणि अथा हा शांतता, साधेपणा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि शांतता, साधेपणा, गुरुतत्व कर्षणा, आत्मनियंत्रण आणि विचारांची शुद्धता ही मनाची तपस्या आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा या मनाची आत्मनियंत्रण, विचारांमध्ये आपल्या प्रगल्भता आणि शांतता, साधेपणा, अशा प्रकारे जे काही आहे ते मानसिक तप आहे, ज्या आचरणातून दिसतं. मग शरीराच्या हालचालींवरनं दिसणारं निश्चितच ते शारीरिक तप, पण ज्या मनाने नियंत्रित केल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत, मग कशा प्रकारे आपल्याला चित्रात दिसतंय ते शुकदेव गोस्वामी आहेत, ज्यांची कथा मी तुम्हाला सांगितली, की ज्या पोपटाचं, शुक म्हणजे पोपट, आणि ज्यांनी पोपट म्हणून जेव्हा भगवंत शिवांनी सांगितलेलं जे ज्ञान होतं भागवताचं, ते जरी पार्वती माता ऐकत नव्हती तरी झाडावर बसून हे शुकदेव गोस्वामी त्या शुक रूपामध्ये ऐकत होते. आणि हे जेव्हा शिवांना कळलं तेव्हा मात्र ते त्यांच्यावरती धावून गेलेले आहेत. कशा प्रकारे हे तू ऐकू शकतोस, हे ज्ञान तू कसं ग्रहण केलंस, यासाठी शिव त्यांना शिक्षा देण्यासाठी त्यांच्या मागे धावत असतात. परंतु त्या क्षणी ते व्यासदेवांच्या पत्नीच्या मुखामधून प्रवेश करून ते त्यांच्या पोटामध्ये येऊन मग त्यांच्या पोटी जन्माला येणार असतात. आणि मग किती वेळ, तर 16 वर्ष ते तिथे निवास करतात. कारण त्यांना कुठेतरी मनात भीती असते की काय आपल्याला शिक्षा होईल आणि काय होईल आपण बाहेर आल्यावर. आणि म्हणून मग प्रत्यक्ष भगवंतांनी जेव्हा व्यास देवांची पत्नी प्रत्यक्ष भगवंतांकडे धावा करते, तेव्हा निश्चितच मग कशा प्रकारे त्या ते व्यास मुनी, ते जे शुकदेव गोस्वामी असतात, ते बाहेर पडून मातेच्या उदरातून, मातेच्या गर्भातून बाहेर पडून, गर्भाशयातून बाहेर पडून ते अक्षरशः धावत सुटतात. कारण त्यांना भगवंतांविषयी जाणलेलं असतं. त्यांना या कुठल्याही प्रकारच्या भौतिक इंद्रिय विषयांमध्ये रस नसतो. आणि मग जे व्यास मुनी, जे त्यांचे पिता, ते त्यांना बघण्यासाठी आतुर असतात. म्हणून चित्रात दिसतंय व्यास मुनी सुद्धा त्यांच्या मागे मागे पळत येत आहेत. आणि मग पळता पळता एका तलावाच्या कडेने ते जात असतात. पण जेव्हा शुकदेव गोस्वामी तलावाच्या कडेने जात असतात तेव्हा त्या युवती ज्या तिथे स्नान करत असतात, त्या आपल्या स्वतःवरती वस्त्र झाकून घेत नाहीत. कारण
त्या शुकदेव मुनींच्या चेहऱ्यावरती जो निर्व्याज आनंद आणि जो अगदी अगदी म्हणतो ना आपण की अगदी इनोसंट तो जो इनोसन्स असतो की निष्पाप असं ते प्रेम असतं आणि अशा या प्रेमाला जाणून त्या युवती स्वतःला आच्छादत नाही, स्वतःला कुठेतरी वस्त्र ती घेत नाहीत. पण हेच जेव्हा व्यासमुनी मागून येत असतात, तेव्हा मात्र ते पटकन आपली वस्त्र घेऊन आपल्या स्वतःवर घेतात. कारण व्यासमुनी हे जरी एक शुद्ध भक्त असले तरी ते गृहस्थाश्रमामध्ये होते आणि म्हणूनच मग त्या युवती स्वतःवरती वस्त्र धारण करतात. असं हे निष्पाप प्रेम असतं आणि हे निष्पापपणा हा निश्चितच मानसिक कुठेतरी तपस्या आहे, मनाची तपस्या आहे. आणि म्हणून त्या इस्कॉनचं जे आपलं वैशिष्ट्य दिसतं, मग इथे आपल्याला शरीराने, मनाने आणि वाणीने हे सगळ्या प्रकारचं तप साधता येतं. मग जे जे आपल्याला चित्रात दिसतंय, श्रद्धया परया तप्तं तपस्तै तत्त्रिविधी निरनरैः अफलाकांक्षिभिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या इस्कॉनचं जे परिक्रमा केल्या जातात म्हणजे शरीराने, मग चालत चालत ज्या तीर्थयात्रा केल्या जातात, तोंडाने वाचिक तप की नामस्मरण केलं जातं, संकीर्तन केलं जातं आणि मग मनाने त्या व्यक्ती ह्या पूर्णपणे मन बुद्धी भगवंतांवर केंद्रित केलेली असते. असे हे सर्व वैष्णव आपल्याला दिसतायत आणि अशा या यात्रेच्या माध्यमातून शारीरिक, वाचिक आणि मानसिक ह्या तिन्ही प्रकारचं तप ज्याला सात्विक तप म्हटलं जातं. मग सत्कारमान पूजार्थं तपोदंभेन चैव यत् क्रियते तदीह प्रोक्तं राजसं चलमध्रुवम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे तप सत्कार, मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते, ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप येथे राजसिक असे म्हटले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग स्वतःला पूजा की मग कुठेतरी सकाम कर्मातून, कारण ज्या राजसिक यज्ञाला आपण बघितलं की कुठेतरी फळांची अपेक्षा आहे आणि म्हणून मग कुठेतरी सत्कार की मग हे तप कशा प्रकारे केलं जातं की माझा सत्कार करा, मला मान मिळाला पाहिजे, माझी व्यक्ती पूजा केली जाते. मग स्वार्थासाठी स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने मग कुठल्याही प्रकारे व्यवस्थितपणे केलं जात नाही. सकाम कर्मातून त्या फळांच्या अपेक्षेतून मग ते तप केलं जातं. ते क्षणिक फळ देणारं तप म्हणजेच राजसिक तप. अनिश्चित आणि क्षणिक फळ ज्याने मिळतं ते राजसिक तप आणि हे कुठेतरी अघोरी तप आहे. जे चित्रात दिसतात ते हिरण्यकश्यपू आहेत, ज्यांनी तप केलं, साधना केली, पण कशासाठी? तर जे तिन्ही लोकांचं स्वामित्व मिळवण्यासाठी. आणि ते शक्य होतं का? कारण जी भगवंतांचा मत्सर द्वेष करणारी, ज्या प्रल्हाद महाराज ज्यांचे पुत्र ते नारायण नारायण त्या गोष्टीचा द्वेष करणारी ही व्यक्ती आणि ही अशा प्रकारचं अघोरी तप करत असते. मूढग्राहेणात्मनो यत्पीडया क्रियते तपः परस्योत्सादनार्थानं वाततामसमुदारुतम वाततामसमुदारुतम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते, ते तप तामसिक म्हटले गेले आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. असे हे तामसिक साधना केल्या गेल्या, तप केलं गेलं, हे कुठल्या तरी वाईट इच्छेने, कुठल्या तरी चुकीच्या उद्देशाने जेव्हा केलं जातं ते साध्य होणं, की मग दुसऱ्यांना कष्टही दिले जातात, दुसऱ्याचं अनिष्टही साधलं जातं. या सगळ्या कुठेतरी विचारांनी जेव्हा हे तप केलं जातं तेव्हा ते तामसिक तप म्हटलं जातं. कारण त्याचं उद्दिष्ट, त्याचं ध्येयच खूप वाईट परिणामांचं आहे आणि म्हणूनच मग अशा प्रकारचं जे तप केलं जातं त्याला तामसिक तप म्हटलं जातं. मग आता दान काय आहे? यज्ञ झालं, तप झालं. मग आता दान सात्विक, राजसिक आणि तामसिक दान काय आहे? दातव्यमिति यद्दानं दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कर्तव्यापोटी परताव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी आणि स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान सात्विक मानले जाते. हरे कृष्ण माता.
हरे कृष्ण. मग ही व्यक्ती जी इस्कॉन मधून जी काही पुस्तकं वाटप करतीये, पुस्तकं देतीये, मग निश्चित ही व्यक्ती हे दान करतीये ते सात्विक स्वभावाने करतीये. म्हणून ही व्यक्ती जेव्हा भगवद्गीता विकत घेईल किंवा कुठल्याही आध्यात्मिक पुस्तकांना विकत घेतीये, म्हणजे योग्य स्थळी योग्य व्यक्तीला ते दान केलं जात आहे. अशा प्रकारे जे जे ज्या गोष्टी ज्या स्वरूपातून मग ते विकत घेण्यामागची भावना ही तितकीच सच्छील असते आणि म्हणून कुठल्याही प्रकारच्या परताव्याची अपेक्षा तिथे नसते. योग्य वेळी, योग्य स्थळी, योग्य व्यक्तीला केलेलं ते दान असतं ते सात्विक दान. मग हर्षदान बघा असं हे नंद महाराजांनी भगवंत घरी प्रकट झाल्याच्या भगवंत जन्म झालाय भगवंतांचा आणि मग नंदा आणि यशोदा सर्वांना दान करताहेत आणि हे हर्षदान म्हटलंय जे हातात येईल मग जो अलंकार येईल त्या सर्वांचं दान केलं जात आहे. हे इतक्या सात्विकतेमधून केलं जात आहे याला हर्षदान म्हटलं जातं. मग हे बघा सोशल मीडिया, मग मी दान केलंय तिथे ती मूल बिचार मागताय ते अन्न, पण इथे सोशल मीडियावर मला फोटो टाकला पाहिजे, मी कळलं पाहिजे मी हे दान करतो आहे. यत्तु प्रत्युपकारार्थम फलमुद्दिश्य वा पुनः धीयते च परलीक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण परंतु माताजी. जे हा, sorry. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसिक म्हटले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग कुठेतरी त्या मागची भावना बघा काय ते दान करण्याच्या मागची भावना त्या व्यक्तींना अन्न देणं हे नसून कुठेतरी मला चांगलं म्हणा. मग ते दान क्लेशपूर्वक ती व्यक्ती बिचारी भुकेलेली आहे तर ते दान त्याच्या जवळ जात नाहीये. मग कुठेतरी हे दान अत्यंत त्या वेगळ्या उद्दिष्टाने केलेलं आहे. फळाची अपेक्षा ठेवून की मी हे केल्यानंतर मला सोशल मीडियावर इतके लाईक्स मिळणार आहेत, इतके मला प्रिस्क्राईब करणं, माझं सबस्क्राईब करणार आहे, मला इतकी सबस्क्रिप्शन्स आहेत, हे ते आहे अशा या कुठेतरी राजसिक विचारांनी केलेलं ते दान आहे आणि म्हणून फळ नजरेसमोर ठेवून जेव्हा दान केलं जातं ते राजसिक दान. आणि मग हे सगळ्यात तामसिक की जे अयोग्य वेळी अयोग्य व्यक्तीला केलेलं दान. अदेश काले यद्दानं पात्रेभ्यश्च दीयते असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदार्तम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अपवित्र ठिकाणी अयोग्य वेळी अयोग्य व्यक्तींकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेले दान हे अज्ञानतेचे आहे असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग त्या कारण गोष्टीचा विचार करूनच कुठली केली जात नाही. कारण ज्या व्यक्तीला आपण दान करतो आहोत ती व्यक्ती त्याचा कसा वापर करणार आहे, कुठल्या गोष्टीसाठी त्याचा वापर केला जातोय, या सगळ्या अज्ञानामध्ये ते दान केलं जातं. आणि म्हणून कुठेतरी आपण आय नीड मनी फॉर वीड, मग अशा या सगळ्या अंमली पदार्थ, या सगळ्या कुठल्या तरी वाईट गोष्टींना घेण्यासाठी की ज्याच्या सेवनाने काय दुष्परिणाम होणार आहे, किती प्रकारच्या आयुष्याची जे वाट लावतायत, आयुष्याला जे अत्यंत घातक आहे, अशा गोष्टींसाठी जे दान केलं जातं, ते अत्यंत अयोग्य व्यक्तींना केलेलं, आदर न देता केलेलं दान हे अज्ञानामधलं दान आहे आणि ते तामसिक दान जातं. अशा प्रकारे मग सात्विक, राजसिक आणि तामसिक यज्ञ, दान आणि तप हे आपण बघितलेलं आहे. यज्ञ, तप आणि दान हे कशा प्रकारे हे कुठल्या विचारांनी, कुठल्या उद्देशाने, कुठल्या फळांना नजरेसमोर ठेवून किंवा कुठल्या निष्काम हेतूने केलं जातं, अशा या निरनिराळ्या प्रकारच्या श्रद्धा आपल्याला याच्यातनं दिसतात. मग भगवंत सांगतायत मग हे दान केलं जातं तेव्हा काय केलं जातं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सृष्टीच्या प्रारंभापासून परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत्सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतीकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग या सृष्टीच्या प्रारंभापासून बघा जे ब्रह्मा, मग ज्या विजय देणारे पिता भगवंत आहेत, पण ज्यांनी ही सृष्टी निर्मिती करण्याची जी जबाबदारी ब्रह्मांवर दिलेली आहे, त्या ब्रह्मांनी सुद्धा ओम तत् सत असं म्हणून त्या जबाबदारीला पार पाडलेलं आहे. जसं टेलिफोनची ज्याने निर्मिती केलेली आहे त्यांनी हॅलो शब्द म्हटल्यावर आपण पण हॅलोच म्हणतो सुरुवात करताना, आणि अशा प्रकारे त्या हॅलो शब्दाची कुठेतरी सुरुवात झालेली आहे. त्याच प्रकारे एक उदाहरणादाखल तसं सांगितलंय. त्याच प्रकारे ज्या ब्रह्मांनी, मग ज्या त्यांनी ओम तत्सत की जे काही
व्यक्ती जी काही गोष्ट केली जाते ती पूर्णपणे योग्यपणे ती साधली जावं त्यासाठी जे केलं जातं. मग जे यज्ञ केले जायचे, ज्या प्रकारे आपण बघायचो की ज्या या गोष्टीसाठी जे यज्ञ आणि जे काही दान किंवा तप केलं जायचं ते कुठेतरी अशा प्रकारे केलं जायचं की ते भगवंतांना म्हणजे ओम तत्सत की ओम प्रत्यक्ष विष्णूंना अर्पण केलेला यज्ञ सात्विक पूर्णपणे सात्विक तत् आणि सत म्हणजे कुठेतरी पूर्णपणे या भौतिक जगतापासून तो बद्ध न झालेला भौतिक जगताशी कुठल्याही प्रकारचा संबंध नसलेला आणि मग सत म्हणजे शाश्वत अशा प्रकारे आहे. ओम तत्सत हे तिन्ही किंवा मग ओम म्हणा, तत् म्हणा किंवा सत म्हणा. अशा प्रकारे जेव्हा सुरुवात केली जाते तेव्हा ते अशा प्रकारचे यज्ञ मग भगवंतांना अर्पण केले जातात. मग तिथे ओम आणि विष्णूंमध्येही कुठलाही फरक दिसत नाही. जसं आपण म्हणतो हरे कृष्ण महामंत्राचं चॅन्टिंग केल्यावर ते जेव्हा त्या अक्षरशः भरपूर साधना तप करून ज्या ज्या टप्प्यापर्यंत केलं जातं तिथे मग ओम आणि विष्णू यांच्यामध्ये कुठलाच फरक दिसत नाही. त्याचप्रमाणे मग कृष्ण आणि त्या हरे कृष्णाच्या महामंत्रामध्ये कुठलीच तफावत नसते. तिथे प्रत्यक्ष कृष्ण त्या मंत्रामधून आपल्याला दिसत असतात. ती भावना आणि तो टप्पा म्हणजे इतका प्रगत टप्पा आहे आणि अशाच प्रकारे परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना हे ओम तत्सत हे शब्द वापरले जातात. मग काय आहे ओम, काय आहे तत्, काय आहे सत हे आपण जाणण्याचा प्रयत्न करूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यव्याधी लोक त्याग, दान आणि तपस्या करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम इति इतद ब्राह्मणो निर्दिष्टम नाम. माम. पहिले ध्येय सूचित करते ओम म्हणजे विष्णू. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवलेले आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि मग ओम आणि विष्णू मध्ये काहीही फरक जे आपण पुढे जाऊन बघू की ज्या गोस्वामींनी मग ज्ञान घेतल्यानंतर आणि जेव्हा नाम घेतल्यानंतर त्या ओम आणि विष्णू मध्ये कुठला फरकच दिसला नाही. प्रत्यक्ष ओम म्हणताना विष्णूंना तो यज्ञ अर्पण केला जात आहे. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ओम या शब्दांचा उच्चार केला जातो. कितीतरी श्लोक आपण बघतो बघा वेदांमधले, अध्यायांमधले आणि या सगळ्या शास्त्रांमध्ये मग ज्याची सुरुवात ओमने केली जाते. मग तत् या शब्दाचा काय अर्थ आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. तत् या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. तत् तत्त्वम असी चांदोग्य उपनिषद तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जे भौतिक जगतापासून ज्या कुठल्याही वासनांपासून जे अलिप्त आहे तत् हे मुक्तीसाठी अलिप्त कार्याचं वर्णन करतात. तत् म्हणजे हे कुठल्याही प्रकारच्या भौतिक जगताशी निगडीत नाही आहे, त्यापासून हे अलिप्त आहे अशा प्रकारचं जेव्हा त्याच्यामध्ये वर्णन तर तत् या शब्दाने तशा प्रकारचं वर्णन आणि हे क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात आणि म्हणून ते पूर्णपणे मुक्त असतात त्या गोष्टीपासून. मग सत म्हणजे काय? ज्या सच्चित आनंदामध्ये आपण उच्चारलेला सत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सत ह्या परमात्म्याच्या नावाच्या सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुन उत्तम कर्मातही सतत शब्द योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यामध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. दुःखी एवं सौम्य चांदोग्य उपनिषद. सत म्हणजे शाश्वत परमेश्वराच्या सेवेसाठी केलेले कार्य खरे आध्यात्मिक स्वरूप प्रकट करा अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकलापांचे फायदे शाश्वत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आणि मग त्याला खरं आध्यात्मिक स्वरूप प्रकट होतं. कारण सच्चित आनंद जे शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आणि जे आनंदमय आहेत, असे भगवंत जसं आपण म्हटलं की शाश्वत आहे जे काही आहे. म्हणून सत म्हणजे शाश्वत, जे परमेश्वराच्या सेवेसाठी केलेलं कार्य. मग सत हा शब्द बघा की योग्य म्हणजे सात्विकतेमध्ये वापरला जातो. मग सत्कर्म, सच्छीलता, सद्गुण, हे सच्छीलता, सत्कार्य, अशा प्रकारे हे सत या शब्द की शाश्वतता, त्याच्यामध्ये खरं आध्यात्मिक स्वरूप असतं. या कृतीमध्ये कृती करणारा हा शाश्वत असतो. हा शाश्वतपणे त्या गोष्टी करत असतो. जे क्रिया असतात त्याही शाश्वत असतात आणि त्याचे फायदेही शाश्वतच असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार जरी अ, ओ आणि म या 3 अक्षरांच्या संयोगात दिव्य सामर्थ्य असते आणि जो ओंकाराच्या जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होईल. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. ज्या चैतन्य चरितामृत आदिलीलामध्ये 7.128 मध्ये याचा संदर्भ आहे की ज्या गोस्वामींना आपण बघतो आहोत चित्रात. मग ज्या कृष्णराय गोस्वामी, या कवी गोस्वामी, कृष्णराय कवी गोस्वामी यांनी जे लिहून ठेवलेलं आहे चैतन्य चरितामृत, त्याच्यामध्ये याचा संदर्भ आहे. आणि ज्याच्यामध्ये म्हटलंय की ओम, म अ, उ आणि म हे तिन्ही शब्द, या तीनही अक्षरांच्या संयोगामध्ये दिव्य सामर्थ्य आहे. त्या अ मध्ये आहे, उ मध्ये आहे आणि मकारामध्येही सामर्थ्य आहे. मग त्या ओंकाराचा जेव्हा उच्चार होतो तेव्हा ते विष्णूंचंच रूप आहे, भगवंत विष्णूच आहेत, त्यापासून वेगळं नाही, हे पूर्णपणे जाणलं जातं. आणि ही जाणीव त्या व्यक्तीला, मग त्या ज्ञानाचे चक्षु असलेल्या व्यक्तीलाच ही जाणीव होऊ शकते. मग जे पूर्णपणे त्या ज्ञानामध्ये असतात आणि जो ओंकाराचा जप करतो त्यांना हे निश्चितच कळतं. मग खूप सुंदर अशी उपमा दिलेली आहे अ आणि उ आणि म ला जाणण्यासाठी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अ कारिंचते कृष्ण सर्व सर्व लौकिक नायक. ओ कारेंचते राधा. म करो जीव वाचक. अ कारिंचते कृष्ण तर अकार अक्षर कृष्णाला सूचित करते, जो सर्व लौकिक नायक, सर्व जीव आणि ग्रह, भौतिक आणि आध्यात्मिक यांचा स्वामी आहे. उकारा हे अक्षर श्रीमती राधाराणी कृष्णाची आनंद शक्ती आणि मा कार सजीवांना जीव सूचित करते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. खूप सुंदर अशी उपमा दिलेली आहे, ज्या चैतन्य महाप्रभूंनी प्रकट झालेले चैतन्य चरित्रामृत आदिलीला इथे 7.128 मध्येच त्याचा संदर्भ आहे. जे चैतन्य महाप्रभू ज्या शचीदेवींच्या पोटी जन्माला आलेले आहेत, ते कशासाठी, तर राधेचं, मग कृष्ण आणि राधा, अ, उ आणि म याचं सुंदर असं वर्णन केलेलं आहे. आणि म्हणूनच या राधा, अ म्हणजे काय, तर प्रत्यक्ष कृष्ण, उ म्हणजे राधा राणी आणि म म्हणजे तो जीवात्मा, याची संलग्नता. आणि म्हणूनच सजीवांना सूचित करते की कृष्णाची आनंद शक्ती म्हणजे या कुठेतरी या सगळ्याची संलग्नता, या सगळ्यांचा संबंध ही हा ओंकारातून, या ओम मधनं प्रस्थापित केला जातो, या ओम मधनं दर्शवला जातो. जे चैतन्य महाप्रभू ज्यांनी या पृथ्वी तलावर अवतार घेतला, ज्या राधाराणींच्या माधुर्य रसाचं जे तत्व आहे ते जाणून घेण्यासाठी, हा की काय सुख राधाराणींना त्यातून मिळालं, ज्या माधुर्यातनं, जे प्रेम भगवंतांवर राधाराणींनी केलं, त्या प्रेमाचं तत्व जाणून घेण्यासाठी कृष्णाच्या रूपामध्ये चैतन्य महाप्रभूंनी तो अवतार घेतलाय. हे खूप आकलन करण्यासाठी थोडं या पहिल्याच टप्प्यामध्ये कठीण आहे, परंतु हे सगळ्यांनाच, जेवढी आपली आकलन शक्ती, मग आपलं ज्ञान जसं वाढत जातं तेवढं आपण त्याचं आकलन करू शकतो. असं सुंदर हे संबंध आणि सुंदर असं वर्णन अ उ म च केलेलं आहे या ओंकाराचं. म्हणून ओम तत् सत या शब्दांनी ज्याची सुरुवात केली जाते, मग या यज्ञ दान तपाला या शब्दांनी परिपूर्ण केलं जातं. आणि मग त्याच्यामध्ये जी सात्विकता, ज्याच्यामध्ये ती शाश्वतता आहे आणि ज्या विष्णूंना ते अर्पण केलं जातं, ते पूर्णपणे त्याच्यात समाविष्ट आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे पार्थ, अर्थात पृथापुत्र अर्जुन,
श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत असतं म्हटले जाते. त्यामुळे ते न इहलोकात फलदायी होत न परलोकात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे जे असत म्हणजे श्रद्धेशिवाय मग श्रद्धात्रय विभाग योग. मग ज्या तामसिक आपण यज्ञ दान तपाला बघितलं कारण कुठेही श्रद्धा नाही तिथे मग ज्या नरक योनीमध्ये ज्यांना जन्म मिळतो मग ज्या दैवी आणि आसुरीमध्ये ज्या आसुरी वृत्तीच्या लोकांना आपण बघितलं आणि म्हणून मग श्रद्धेशिवाय केलेलं जे दान असेल जे हवन असेल यज्ञ असेल दान असेल तप असेल त्याला असत म्हटलं जातं. ते परिपूर्ण होत नाही. त्याला कुठल्याही प्रकारचं शाश्वत रूप प्राप्त होऊ शकत नाही आणि ते ना इहलोकामध्ये फलदायी होत ना परलोकामध्ये. म्हणजे ते कुठल्याही प्रकारच्या फळांची इच्छा म्हणजे ते कुठल्याही प्रकारचं फलस्वरूप फलद्रूप ते होऊ शकत नाही कारण ते असत आहे, ते अशाश्वत आहे, असत्य आहे अशा प्रकारचं त्याला वर्णिलेलं आहे. म्हणून जे जे दान केलं जातं ते या ओम तत्सत या तिन्ही शब्द उच्चारून आणि ज्या भावनेने केलं जातं त्या श्रद्धेने केलं जातं ते निश्चितच सात्विक असतं. जे जे पूर्णपणे चित आनंद आणि जे भगवंतांपर्यंत पोहोचणारं असतं आणि जे शाश्वत असतं ज्याच्यामध्ये पूर्णपणे सत्य असतं. असं हे ओम तत्सतचं महत्व आपण जाणलेलं आहे. ज्या आधीच्या बऱ्याच म्हणजे यज्ञांमध्ये शास्त्रांमध्ये ज्या ओंकाराने उल्लेख सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे आपण या 3 श्रद्धांचं वर्णन बघितलंय. श्रद्धात्रय विभाग योग आणि दैवासुर संपद विभाग योग. म्हणजे दैवी आणि आसुरी या 2 स्वभावांचं आपण जे तफावत बघितली, ज्या दैवी गुणांनी व्यक्ती जन्माला कशी येते आणि आसुरी प्रकारच्या व्यक्तीचं काय होतं आणि 3 प्रकारच्या श्रद्धा आपण बघितलेल्या आहेत. असं हे श्रद्धात्रय विभाग योग इति सप्तदशोध्याय समाप्तः. बाकी गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत तुमच्याशी. ग्रुपवर तुम्हाला बऱ्याच गोष्टी शेअर केल्या आहेत. मी रेकॉर्डिंग थांबवते.